मी अरुण घोडके, शिवचिंतन, भाग क्रमांक 2471, दिनांक 2 मार्च 1701 रोजी आलमगीर औरंगजेबाने मिरजेचा मुक्काम हलवला आणि तो तडक पन्हाळगडाच्या दिशेने निघाला. दिनांक 5 मार्च रोजी तो अतिग्रे या गावाजवळ पोचला. त्या ठिकाणी त्याला मोंगल सरदार चीन कुलीज खान हा भेटला. दिनांक 6 मार्च रोजी औरंगजेबाने पंचगंगेच्या काठावर मुक्काम केला. तर दुसरा एक मोंगल सरदार बेदार भक्त हा पन्हाळगडाच्या मोर्चातून येऊन आलमगीर औरंगजेबाला भेटला. तर बादशाने त्याची पाठ थोपटली आणि म्हणाला, आफरीन बाद, खूप तरतूद नमुदे. याचा अर्थ असा, शाबास, तुम्ही खूप झटलात. नंतर त्याने पन्हाळगडाच्या वेड्याची चौकशी केली. 8 मार्चला तो कोल्हापूरहून निघाला. त्याला वाटेत आणखीन एक मोंगल सरदार जुल्फिकार खान येऊन भेटला आणि अखेर 9 मार्च रोजी आलमगीर औरंगजेब पन्हाळगडच्या पायथ्याला पोहोचला. तो कासारी नदीच्या काठी छावणीत राहिला. पाहिलत छत्रपती शिवाजीराजांचा एक एक किल्ला घेण्यासाठी आलमगीर औरंगजेबाला अक्षरशः वनवन भटकावे लागत होते. बहुत काय बोलणे, राम कृष्ण हरी.